দিবে দে Musim nak kau visa itu. Ada yang orang lain dah tahu. অনেক বড় দেখা যায়।
कोणता तू मोबाईल घ्या आता अरे मामा कुणू रहा मला तुझ्या मेशा अंत से जा तू गुडी जाऊ जा मटे जा आम्ही जा आई हाय पप्पा काही कारण असेल त्याची केलं दे कुठे फिरलोस हाँ